आयुष्यात काही घटना असे घडतात जे कदाचित आपल्याला कधीच विसरता येत नाही. अशीच काही कथा आपण ऐकणार आहोत. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. श्रुती नुकताच एक मोठी डॉक्टर झाली होती आणि तिचं स्वप्न होतं की डॉक्टर बनून ती आपल्या जवळच्या हॉस्पिटलमध्ये गावात ही रुग्णसेवा देईल. आणि तसे झालेही. ती तिकडच आपल्या गावाजवळ एका सरकारी हॉस्पिटलला कामाला लागली. ठरल्याप्रमाणे महिनाभर तिने काम केले. तिला आनंद वाटू लागला आणि एक दिवस तिला नाईट शिफ्ट आली. थोडेफार दिवस असेच होत गेले आणि नंतर ती भयान रात्र तिच्या आयुष्यात आली जी ती कधीच विसरू शकत नव्हती. रात्र होताच हळूहळू पेशंटचे नातेवाईक जाऊ लागले. डॉक्टरही कमी होऊ लागले आणि पेशंट झोपी असताना हळूहळू हॉस्पिटलची किलबिलही कमी होऊ लागली. त्यातच श्रुतीला हे तिसऱ्या मजल्यावर एक छोटेसे काम होते. अर्थातच ती डॉक्टर असल्यामुळे भीती ही काही दाखवता येत नसली तरी मनातून तरी होतीच. तिने आजूबाजूच्या नर्सिंग स्टाफला विचारले पण सगळे आपल्या कामामध्ये दग्न होते. म्हणून तिने एकट्याने जाण्याचे ठरवले. ती हळूच एक एक पायरी वरती चढू लागली आणि ती तिकडच्याच एका गायनॅक रूम मध्ये गेली, म्हणजेच जिथे नवीन बाळ जन्मते. अशीच ती काही फाईल शोधू लागली. पण कळत न कळत तिकडे रात्रीच्या 12:30 वाजता अंधार होऊ लागला. इतका की तिकडच्या लाईटीमध्ये देखील आता काही दिसत नव्हते. त्याचबरोबर तिकडचे लाईटही येऊ जाऊ करू लागले. अचानक बाहेरून खिडक्यातून पक्ष्यांचा आवाज हा येऊ लागला. कावळे हे जणू ओरडायला लागले होते. आणि इकडे श्रुती ही तशीच दग्न झाली. नक्की होतंय तरी काय असा प्रश्न तिला पडला होता. तिने आपले फाईलमध्ये शोधायला चालू केले पण फाईल काय भेटत नव्हती. अचानकपणे तो मेन डोअर तिकडचा बंद होऊ लागला. श्रुतीने ते पाहिले आणि तिला एक मोठा धक्का बसला. ती उठणार पण त्याच वेळेला त्या खोलीमधले सगळे लाईटी गेल्या. श्रुती जोरजोरात ओरडू लागली. पण आता कोणाचा तरी रडण्याचा आवाज येऊ लागला. तो आवाज एका बाईचा होता. कोणी आहे का तिकडे? श्रुतीने आवाज दिला आणि तिला एका अंधारामध्ये हलकेसे उजेड दिसू लागले आणि तिला दिसले की एक बाई साधारण 25 वर्षाची ती श्रुतीकडे पाठमोरी करून बसली होती. तिने साडी घातली होती एवढं तरी नक्की, पण ती खाली वाकून तशीच जोरजोराने रडत होती आणि एकच बोलत होती, मला माझा मुलगा द्या. हे पाहताच श्रुती जोरात किंचाळू लागली आणि तिकडेच आपल्या त्या दरवाजाला खोलायचा प्रयत्न करू लागली. दरवाजा काही उघडा होत नव्हता. तिने फार उघडण्याचा प्रयत्न केला, लाथा बुक्क्या मारल्या, पण त्याच क्षणी तिकडची लाईट आली. श्रुतीने आजूबाजूला पाहिले तर कोणीच नव्हते. हे सगळं होते तरी काय असा प्रश्न तिला पडला. श्रुती तशीच ही दरवाजा खोलू लागली आणि तिने तो दरवाजा उघडला देखील. पण अगदी डोळे बंद व्हायच्या आतमध्येच श्रुतीला एक जोरदार धक्का बसला आणि ती तशीच मागे चालत गेली आणि ती तिकडच्याच असलेल्या एका वॉशरूमच्या दरवाजाजवळ जाऊन आपटली. पुन्हा एकदा रडण्याचा आवाज आणि सगळीकडे अंधार. यावेळेला श्रुती काय विचार करत असेल हे आपल्याला चांगलंच माहीत होते. ती किंचाळू लागली आणि रडू लागली. पुन्हा ती बाई दिसू लागली, पण यावेळेला मात्र ती जोरजोराने किंचाळत होती आणि रडत होती.
श्रुती त्याच क्षणी उतरून तिकडेच असलेल्या त्या वॉशरूमच्या दरवाजाच्या आतमध्ये गेली आणि वॉशरूममध्ये जाऊन रडू लागली, किंचाळू लागली आणि बोलू लागली, सोडवा मला इथून. जोरजोरात सर्वांना आवाज देत होती, पण यावेळेला तिचं ऐकणारे कोणीच नव्हते. पण नंतर आठवला मोबाईल. ती मोबाईल काढायचा प्रयत्न करू लागली, पण नंतर तिला आठवलं की मोबाईल हे तिने आणलेच नव्हते. ती एका मोठ्या संकटात फसली होती. बाहेरून किंचाळण्याचा आवाज येत होता, रडण्याचा आवाज येत होता. आता ते दार हे कोणीतरी मोठ्याने ठोपवत होते, इतके की कोणत्याही क्षणी ते तुटेल असे वाटत होते. काही काळ सगळं काही शांत झाले. श्रुतीने हळूच दरवाजा उघडला तर तिकडचा तो मेन डोर म्हणजेच तो मुख्य दरवाजा उघडा होता. आता जायचे तरी कसे? कारण की ती तशीच जाण्याचा प्रयत्न करणार, त्याच वेळेला ती हाडं तिला तशीच पकडणार. पण श्रुतीने मोठे धाडस केले. तिने तो दरवाजा उघडा असतानाच मोठमोठ्याने पळू लागली. पण आता याचा काहीच उपयोग होणार नव्हता. कोणीतरी श्रुतीचे पाय पकडले आणि श्रुती मोठ्या धक्क्याने ही खाली पडली. श्रुती खाली पडताच तिने वरती पाहिले तर तिच्यासमोर तीच बाई होती. ती यावेळेला हवेत तरंगत होती. तिचे ते मोठे केस हे पायापर्यंत येत होते. ती एक हास्य देऊ लागली. त्या अंधारात देखील तिचा चेहरा चमकत होता आणि ती रागाच्या भरात आता मोठ्याने किंचाळू लागली. तिने तिचे आता मोठे हात करू लागली. ते थेट श्रुतीच्या गळ्यापर्यंत येऊ लागले. ती जोरजोराने बोलू लागली, माझा मुलगा द्या मला, माझा मुलगा द्या. एवढ्यातच श्रुती उठली आणि श्रुती धावू लागली. तिने मोठमोठ्याने देवाचे नाव घेतले. त्या क्षणी ती त्या दरवाजाच्या बाहेर पडली. पण खाली उतरत असताना तिचा पायाचा तोल गेला आणि ती चक्कर येऊन तशीच पडली. तिला जाग आली तर ती त्याच हॉस्पिटलच्या एका खाट्यावर होती. डॉक्टरने तपासले आणि सांगितले की कदाचित तुला नाईट झेपली नसेल म्हणून तू बेशुद्ध पडली असेल. श्रुतीने खरं ते डॉक्टरांना काहीच सांगितले नाही, पण नंतर आजूबाजूच्या सगळ्या नर्सिंग स्टाफला सांगितले. कोणी तिचे हास्य लागले तर कोणी तिला वेडी म्हणू लागले. श्रुती तसेच विचार करत होती, ही होता तरी काय? पण तिकडचाच एक वॉचमॅन हा तिकडे येऊन तिला सांगू लागला, हो मॅडम, तुम्ही जे बोलत आहात ते खरे आहेत. मीही याचा अनुभव घेतला आहे फारदा. पण या लोकांना कोणालाच हे खरं वाटत नाही. असे बोलतात की 25 वर्ष अगोदर इकडेच एका गरोदर बाईला तिला मुलं होत नव्हती म्हणून आणले होते. त्याच वेळेला तिला मुलं होत असताना तिला मुद्दामून मारले गेले डॉक्टरांनी. तेव्हापासूनच तिची आत्मा इथे भटकते. तिच्या निधनानंतर अवघ्या 1 महिन्याच्या आत ज्या डॉक्टरांनी तिच्यावर शस्त्रक्रिया केली होती त्यांचे सगळ्यांचे घर जळाले. कोणाला लकवा लागला तर कोणी मृत्युमुखी पावले. एवढे भयंकर रूप हे त्यांचे मी कधीच पाहिले नव्हते. आज ती खूप वर्षानंतर दिसलीये आणि मी ऐकून होतो की ती ज्याच्या मागे लागते ती तिला कधीच सोडत नाही. हे ऐकता श्रुती फार घाबरली. तिने त्याच दिवशी त्या हॉस्पिटलमधनं राजीनामा दिला. कदाचित आता तिने डॉक्टरकीचा अभ्यास करण्यानंतर सगळं सोडून दिलेलं आहे. मग काय वाटतंय तुम्हाला? ती हाडं श्रुतीच्या मागे लागेल की श्रुती त्या हॉस्पिटलमधून निघून गेल्यावर तिला सोडून देईल? कथा कशी होती? चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.